वेंगुर्ले तालुक्यातील दाभोली येथे जमिनीच्या वादातून स्थानिक महिलांना झालेल्या मारहाण प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक व माजी आमदार परशुराम उपरकर यांनी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात धडक देत पोलीस निरीक्षक निसर्ग उतारे यांना जाब विचारला। यावेळी त्यांनी स्थानिक महिलांना न्याय देण्याची मागणी केली। तसंच संबंधित मारहाण करणाऱ्या महिलांना व या प्रकरणाशी संबंधित व्यक्तींवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी केली। यावेळी पोलिसांच्या वतीने पुन्हा संबंधित महिलांची तक्रार दाखल करून घेण्यात आली। मी मग त्यांना काय बोलली, हो सर तुम्ही काम करू नका, इथे ही जमीन आमची आहे, बरोबर की नाही? जमीन आमची आहे, तुमचं काय आहे ते कोर्ट मॅरेज चालू आहे। 20 तारीखला केस चालू झाली आणि 21 तारीखला ह्यांनी येऊन संपूर्ण कुंपण केलं। म्हणजे 78 मध्ये जी जमीन आहे, 79 मध्ये जी जमीन आहे, त्याला पूर्ण क्षेत्रात त्याने कंपाऊंड केलं। मी बोलली हे कंपाऊंड तुला करायला अधिकार नाही, जमीन मालक मी आहे, बरोबर की नाही? मालक मी आहे, तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? तर नाही, ही जमीन हे कुंपण करणार, तुम्ही काय ते करून घ्या। आणि सरळ त्या बायकांना, म्हणजे जी कोण हल्लेली 30-40 बायका 15 बायका होती आणि 20-25 पुरुष होते। पुरुष बाहेर राहायचे आणि ह्या बायकांना पुढे अंगावर आमच्या तिघांचे पाठवायचं। मी जितकी जायची माझ्या जमिनीच्या हक्कामध्ये तितकी मला उडून काढायची। मला मारलं, ढिला भरपूर मारलो आणि माझ्या त्या बाईने एका माझ्या तोंडात वगैरे मारलं माझ्या तोंडात। मी म्हटलं मी एवढी ओळखू शकतो ती माणसं होती ना, त्यांनी आडवी टाकली इथं आणि नाटक होते। आम्ही तिथे पाणी पाजतो, गोळ्याचं पाणी वाजतंय। तो पुरुष काय करायचं माहितीये, जमीन आमच्या भलकाची आहे, तुम्ही यायचं नाही आतमध्ये, आमच्या भलकाचं आहे जमीन, अशी करून ते न्याय द्यायलाच पाहिजे। मला न्याय पाहिजे, मी गप्प बसणार नाही। आणि हा जो 3दा अटॅक झालेला आहे आमच्या जवळ, तुम्ही साईडवर या, पाण्याची सोय नाही। मी माझ्या दुनियावर ठाम आहे, त्यांचा काय विषय येत नाही, कधीच विषय येणार आमचा। आम्ही तुम्ही व्हिडिओ बघितला, आम्हाला कोणाचा पार्टी वगैरेचा विषय काय नाही, आम्ही बहुत गरीब माणसं आहे। आम्ही आलो नाही, स्थानिक जिल्ह्यातल्या महिलांना मारहाण झाली आहे, आपण परप्रांतीय महिलांनी मारहाण केली, माझ्या भाऊन आले म्हणून आम्ही तिथे भेटलो। बरोबर आहे तुमचा जमिनीचा विषय कोर्ट बरोबर आहे काही गेलेलं नाही। अशा पद्धतीची मारहाणीची घटना महिलांना मारहाण सत्य माहिती आहे आमचं कसं आणि काय आहे। बोलले नाही, तुम्ही सत्य आम्ही तुमच्यावर होतो, तुम्ही काळजी करू नका। आता ही पोरी आहेत ना, त्यांना बाहेर पडायची पण भीती वाटते। माणसाला फक्त घेऊन गेले, सगळ्यांना का नाही गेले? सगळी सगळ्यांना का नाही नेलं? कोणती आम्हाला नाव पण नाही, काही नाही। 21 तारखेला पोलीस काय बोलत नाही, पण आता 3 लोकांना काय झाले? 3 लोक स्टेटमेंट मध्ये 3 जणांनी मारलं म्हणून सांगितलं। 3 जणांनी नाही, 1 मिनिट थांबा, 3 जणांनी मारलं नाही। तुम्ही ऐकताना व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या आमची। सगळी लोक जी बायका आलेली तितकी लोक आम्हाला घेतलेली आहे। व्हिडिओ पूर्ण हे झालं असं पण नाही होणार, 7-8 जण दिसत आहेत, पण बाकीची लोक अशी नंतर गेली बाजूला। पण जी जितकी लोक आलेली ना त्यांच्याकडून घ्या ना तुम्ही रिपोर्ट, जितकी घडली ना आम्हाला घ्या। ओके, व्हिडिओ मध्ये आहेत ना ते आम्ही आता कुंपण घातलंय ना, यांची जमीन कायच मिळणार नाही याला। मारून टाकायला पाहिजे, अशी ती लोक चॅलेंज करतात, आमचीच लोक आहेत आणि आम्हाला चॅलेंज करतात, म्हणजे बाहेर पडायला पण देणार नाही। स्टेटमेंट मध्ये साहेब आता एक स्टेटमेंट काल तक्रार करून घेतली, त्या पॉडीचे नाव टाकलेली, नाव फक्त महाजनने नुसतं महाजन म्हणून स्टेटमेंट मध्ये नाव टाकलं। त्यांना काय तेवढं बोलता येत नाही, मी बोलते त्याच्या वतीने। महाजन म्हणून नाव नुसतं टाकलेलं, सरनेम त्यांचं पूर्ण नाव टाकलेलं। व्हिडिओ मध्ये दिसतात ते, व्हिडिओ मध्ये दिसतात ते। पोलिसांचं काय कारभार कसं होतं बघा, यांनी तक्रार दिली 27 तारीख, किती 27 तारीखला 21 तारीखला नंतर साहेब तुम्ही डोळे दुतर्फापेक्षा डोळे पट्टी घातली, एखाद्या जबाब तुम्ही घेतला नाही।
इतरांचा जबाबदारी एकाच घेतला पाहिजे होता ना. महाराष्ट्रात घेतला पाहिजे होता ना. त्या एकाचा घेतला नाही तुम्ही. दुसरा साक्षीदार केएनसी करून मॅटर सोडून द्यायचा होता. गुन्हा तुम्ही करणार, गुन्ह्याला साक्षीदार लागत नाही का? काहीच केलं आणि आज ते इंजिनियर नसते तर काय झालं नसतं. काय कार्यपद्धती काय? आम्ही 40 वर्ष समाज कामामध्ये आहोत. आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा होतो. पण अशा झालेल्या त्याच्यात पोलीस ताबडतोब बाजूचे कोण असतील त्यांची स्टेटमेंट घेतात. कोणची स्टेटमेंट घेतली नाही. त्यांचे पीएच चव्हाण म्हणून मला आडनावाने ते ओळख हे गुजरातची बाजू घेतो. ठक्कर असं बाजू घेतो. त्यांचे नाही बाजू घेतात म्हणजे ते त्या पूर्ण क्षेत्रात ते आणि यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना ती जमीन द्यायची आहे. आणि गुजरातच्या माणसाला घेतलेली आहे जमीन ती. आणि त्यांच्यावर प्रेशर टाकून मी ह्या लोकांना एवढं सांगितलं की आमच्यावर ज्यावेळी प्रेशर टाकायला जमिनीचा आला त्यावेळी मी काय बोलला, आमचा जमीन तुम्हाला द्यायची नाही एक झाला. आणि ज्या क्षेत्रामध्ये आमची जमीन आहे ती क्षेत्रामधची जमीन आमचे अधिकार आहे, आम्ही मालक आहोत. ती जमीन जर तुम्ही काढून देत असाल व्यवस्थितरित्या तर आम्ही तुमका सहकार्य करू शकतो किंवा वाटा वगैरे देऊ शकतो. हे एवढं प्रकरण झालं त्यावेळी अटॅक करायला 12 माणसं आले ते लोक. ते शेख म्हणून नावाची झालेली होती त्यावेळी असाच अटॅक झालेला. ठक्करच्या विरोधातच कंप्लेंट घ्या ना. ते ठक्कर आहे त्या विषयात. आणि नाव आहे ते कोण असेल, जमिनीचे मालक कोण असेल ते आणि दुसरे बाकीचे हे. आणि साहेब आता ह्यांची तक्रार झाली म्हणून उलटी त्यांच्यावर गेला तर ते कोण ठक्कर कोणतरी ते आले पाहिजे आणि त्यांनी तक्रार दिली पाहिजे. कोणतरी माणूस सावंतवाडीचा येईल आणि ते ह्याच्या नावात तुमच्या ही तक्रार बघतले ते त्यांच्यावर ठक्कर. उद्या कोण कामगार ह्या लोकांनी आमच्या माणसांना प्रेशर टाकून आमच्या लोकांना आमच्याकडून आमचा दुधाचा धंदा आहे, आमचा पोट आहे, त्याच्यावर उदरनिर्वाह आमचं बाकी काहीच नाही आहे. आमचं न्याय पाहिजे. काय कसे टाकले ही लोकसभा साहेब? तुम्ही काय काय सुपारी घेतल्यासारखं बोलताय. तुम्ही प्रत्येक सुपारी घेतल्यासारखं बोलताय. काय नाही सांगता काय? नाही तुम्ही ना सासूने तुम्ही हेच केलंय. तुम्ही बिल्डरचे हे आलेले बघूया तुम्ही इतकी बोलते आणि तुम्ही सांगताय काय नाही झालंय. बोलताय बघा माणसाची काय तुम्हाला जर पाहिजे होतं ना आमच्या 21 तारीख मला पाहिजे होतं ना तर त्यांना कशाला केलं तुम्ही? मला फोन करून सांगा ना, मी घेऊन आली असते ना त्यांना. ते अजूनही विचार येत नाहीत कंप्लेंट करायला. त्यांना 4 लोक वाट्यात फोन करतायत. आमच्याकडे गाडी बिडीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कशाची सोय नाही. मी माझ्या विषयावर ठाम आहे. मला ही अटक झालीच पाहिजे. मला बाकी काय नाही. मला महाराज झालेली आहे. मला हाच प्रकार जर तुमच्या बायका बोलायला राहिला असतं तर काय केलं असतं सांगा ना तुम्ही. तुम्ही सांगा ना काय केलं असतं. तुमच्या प्रशासन पोलीस प्रशासनाने काय केलं असतं मला न्याय द्या. नाही तुम्ही काय तुम्ही तक्रार घ्या. आम्ही जमिनीचा व्यवहार असेल तुम्ही पहिल्यांदाच त्यांना सांगत होतो तुम्ही सॉल्व्ह करा म्हणा, ते पुढे जाऊ नका. जमिनीचा विषय वेगळा, महाराष्ट्राचा विषय वेगळा. जमिनीच्या तुमच्या विषयाबरोबर चालू आहे. तुमच्या जमिनीत घुसल्या तुम्हाला मारहाण केली. त्या पण बाहेरच्या बायकांनी हे लोकांनी स्वतः म्हणून सॉल्व्ह करायला पाहिजे होतं आमच्या बरोबर. बाहेरच्या बायका मालवणी बोलत होते. काही बोलायचा प्रश्न झाला नाही ना काय मागतो आणि मी मग लेटर चव्हाण घेऊन गेलो साईडवरती. आणि साईडवरती तर हे मारते. मला सांगायला तू काय त्या करू लाग. मी मारणार, मी सोडणार नाही. कोण बोलला तो मार. महाजन साहेब यांची लपडली आहे ना. ह्यांची काय ह्यांची काय ना महाजनांची यांनी सांगितलं. तुम्हाला सांगितलं स्वतः मारणार म्हणून. त्यांची होती ना तक्रार. नावात येतं चव्हाण त्यांची नावं माहिती नाही. कामगार होते, असे होईल उद्या कामगारांना माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत, गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही,
7/12 नाव आहे ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहिती नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. मारहाण केलेली आहे, आमच्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे. आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि परक्रांती महिला होते ते. आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. तुमचं गरीब कुटुंब दाभोळी गावातलं शिरोडकर कुटुंबीय आहे. या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे. या जागेतली फक्त 23 गुंठे जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकाने विकलेली आहे. इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात. परंतु असं असताना पोलिसांच्या संगमताने या जागेमध्ये कंपाऊंड घातले जवळ 2-2.5 एकरमध्ये. आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला, ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत. त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे. 20 तारीखला कोर्टामध्ये केस होती, परंतु 21 तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घालण्यात आलं. आणि 21 तारीखनंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा 21 तारीखपर्यंत आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही, कोणाचा जबाब घेतला नाही, साक्षीदार घेतला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखादा 7/12 हिस्सेदार असतात. एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यामध्ये नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सर्व परप्रांतीय येऊन या इकडच्या स्थानिक महिलांना जर मारहाण करण्याचा प्रयत्न करत असतील जमिनीसाठी, आणि हे परप्रांतीय जमिनी घेणारे जे धनधांडे ते गरीब महिलांना किंवा गरीब इकडच्या शेतकऱ्यांना दमवत असतील तर त्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.